नमस्कार मित्रांनो, जय गडचिरोली, जय विदर्भ। खऱ्या अर्थानं आज गडचिरोली सारख्या जिल्ह्यात खूप मोठ्या प्रमाणात जंगल आहे, परंतु आज महाराष्ट्र सरकारनं अनेक प्रायव्हेट कंपन्यांना जंगल तोडण्यासाठी परवानगी देत आहे। खरी जे खननाची परियोजना आणण्यासाठी, परंतु खऱ्या अर्थानं 1 लाखपेक्षा जास्त जंगल आणि झाडे तोडण्याचं काम करत आहे। जवळपास 1000 हेक्टर जमीन तोडण्याचं काम करत आहे। म्हणजे आमच्या क्षेत्रात जंगल आहे, परंतु जंगल तुम्ही कापता, परंतु आमच्याकडचे एक रस्ते बरोबर नाही, आमच्याकडे आरोग्य व्यवस्था बरोबर नाही, त्यानंतर आमच्याकडे शिक्षण तर सोडून द्या, शिक्षणाची व्यवस्थाच नाही, त्यानंतर आमच्याकडे अनेक प्रकारचे काहीच व्यवस्था नाही। परंतु गडचिरोली जिल्ह्यात माननीय आमचे पालकमंत्री देवेंद्र साहेब फडणवीस अनेक वेळा आमच्या गडचिरोली जिल्ह्यात येत आहे, परंतु अनेक नवीन योजनेची स्थापन करत आहे। खऱ्या अर्थानं तुम्ही गडचिरोली एकदा शिरोंच्या आलापल्ली ते शिरोंच्या रस्त्यावर येऊन बघा, किती तुमचा विकास झाला हे खरं समजून येईल। ही तुमचा विकास फक्त मातीत धूळ गेल्यासारखी आहे। तुम्ही एकदा जमिनीच्या खऱ्या अर्थाने चालून बघा, तुम्हाला तेव्हा समजेल। गडचिरोली जिल्हा हा नक्षलग्रस्त असलेला जिल्हा तुम्ही पुसून एक नवी ओळख देण्याचं काम करत आहे। खऱ्या अर्थाने अनेक योजना आहेत, परंतु ते खऱ्या अर्थानं लागू होत नाही, हे एकदा सरकारनं लक्ष दिलं पाहिजे। त्यानंतर गडचिरोली जिल्ह्यात तुम्ही तेवढे जंगल तोडून, तेवढे झाडं कापून खऱ्या अर्थानं गडचिरोली जिल्ह्याची जे आदिवासीची संस्कृती परंपरा आहे, त्यांची जंगल जमीन हे तुम्ही खऱ्या अर्थानं नष्ट करण्याचं काम करत आहे। मी हे सर्वप्रथम या गोष्टीचा पूर्णपणे गडचिरोली जिल्ह्यातील सर्व आदिवासी जनता आणि तसेच सर्व गडचिरोलीकरांकडून मी सर्वप्रथम या महायुती आणि देवेंद्र फडणवीस सरकारचा जाहीर निषेध करतो। खऱ्या अर्थानं ही आमची एक संस्कृती, आमची एक परंपरा आहे। आम्ही जंगल वाचवणार, त्यासोबत जंगलातील प्राणी पशु वाचवण्याचे हे आदिवासी धर्म आहे। खऱ्या अर्थानं सरकारला समजायला पाहिजे, हा जंगल तोडणं पूर्णपणे गुन्हा आहे। एखादा माणूस एक साधा झाड तोडला तर त्याच्यावर कारवाई होतो, परंतु सरकारने अशी परवानगी का देतो, हे खऱ्या अर्थानं सरकारला जाब विचारण्याची गोष्ट आहे। मित्रांनो, खऱ्या अर्थानं हे आम्ही तिथील प्रॉपर लोकांनी ही गोष्ट समजायला पाहिजे। खूप खूप धन्यवाद साथी, जय हिंद।